बेटे सगळे लपडे वाले आकारे बाबा कोणी देती साला यार रग्या पायी माझ्या टकल्यावरचे केस कसे एकीन चढायला लागले. आता पाहना हे माझी पोरगी माझी नल्लू एक घंटा झाला घराच्या बाहेर पडली घरामध्ये आली नाही म्हणून तिच्या शोधासाठी मी निघालो. येतही दिसत नाही. अबे रग्या माझ्या पोरीला घेऊन आला असेल तर सांगणा बे बाई नल्लू आलीस का मात्याच्या सोबत. मी म्हणतो अशा या पोरी एखाद्या पोरासोबत पडून जाऊन आपल्या माय बापाचं नाव कायले बदनाम करत असेल काय समजू नाही. सापटला सापटला बायको चोर सापटला. माझी बायको चोरून नेतेस का टाकल्या. सांग माझी बायको कुठे आहे. तू बोला कोणाची बायको चोरलो बे मी असा खाऊन माझ्यावर आरोप लावून राहिला. कोणत्या कामाला तुझी बायको चोरू मी. खरं खरं सांग टाकल्या माझी बायको चोरलास का नाही. तेवढ्या जबरदस्तीनं माझ्यावर कायले आरोप लावून राहिला. आता पाय बापू माझ्याच्यानं काही जमते का. काही जमते का सांग ना. सांग काही जमते का. आता काम करून तिने कष्ट करून पोचू शकीन. म्हणजे माझी माझं बायको नाही चोरलास. शेवटच्या विचारतो माझी बायको चोरलास का नाही सांग. आता मी तुला खोट सांगत असं वाटते का. तुला मी का बायको चोर वाटतो. तुले दवाई आणतो मग तू बरोबर सांगशील. येतीस थांब जाऊ नको. दवाई आणतो दवाई आणतो. अरे कमाल झाली बाबा. कसे कसे पाकले तिने बायको चोरला म्हणते बाबा. काय समजून नाही राहिला या माणसा. टाकू नको नको टाकू नको नको. खरं खरं सांगतल्या माझी बायको चोरलास का नाही. नाहीतर एका बडग्या दोन तीन वेळा मरून जाशील. अबे माझ्या भेजावर बसल तर पुटुकुनी मरून जाईन. देवा भगवंता कोणती खतपिळा टिकवला असेल माझ्या माग. याले बडग्याच्या दिवशी तरी मारबत काऊन नाही घेऊन गेली असेल. सांगतल्या माझी बायको कुठे आहे. हो चोरलो चोरलो. अरे बाबा माझी बायको भेटली. कुठे आहे. इकडे इकडे आहे. अबे नला एका मी तुझी बायको चोरलोच नाही तर कोठी आहे म्हणून सांगू दे. एवढा बायकोसाठी पिसाटला असेल तर कोणाचा तरी घर घुसला बे. कोणाचा तरी घर घुसला. कायले एवढा बायको बायको म्हणून कावरेस तेच बे तू. बेटा नाही तर एका बडग्यामध्ये माझी हल्ला केला असता माझ्या बाप. वाचलो रे माझ्या बाप. दादा माझी बायको दिसली का गा. आतापर्यंत बायको चोरला चोरला म्हणून माझ्यावर काठीनं वार करत होता. आता दिसली का म्हणून म्हणत आहे. तुले पागल म्हणावा का का म्हणावा. का गजली पागल म्हणावा का. 15-15 मिनिटानं तुझी याद जात. मामा टकल्या दादा माझी बायको दिसली का गा. हो दिसली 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 दिसली. माझी बायको दिसली. इकडे गेली. हे इकडे आणतो माझी बायको आणतो माझी. बापरे आतापर्यंत चोरलास म्हणे आता दिसलीस म्हणे आता कुठे पाहिलास म्हणे. रे माझ्या बाप पाहिलो पागलपणी याच्या सारखे. मेला हा माझ्या पोरीचा सावाजो. पोरीचा सावाजो नक्की नलू सावाजो. तुझ्यासारखी लपडेल पोरगी मला बाप म्हणू नको. मी माझ्या थोडा का नजर चुकी नाही तिकडून आलो म्हणून
जागेवर सापटली असतीस ना पटकन मारून गेलो असतो. बाबा तसं काही नाहीये, तू घराच्या बाहेर निघाला होतास, मी तुझ्या मागे मागे निघालो होतो. तू तो भया तो पागल, तो माझ्या मागे लागला, तू दिसला म्हणून बाबा म्हणून धावत आलो. मले का माहित मा येते तसा झाला, माझी बायको दिसली का म्हणते, माझी बायको पाहिलास का म्हणते, बायको चोरलास का म्हणते. बायको तो एवढा बायको पिसाट्या आहे, कोणतीही पोरगी दिसली तर बायको बायकोच म्हणते, माझी गोरी गोमती एकुलती एक पोरगी. तुले समजा पाहिला बायको म्हणून नेल्याशिवाय राहत नाही. एक काम कर, चल घराकडे. माझी बायको सापटली, माझी पोरगी हो, माझी बायको हो, माझी पोरगी हो, माझी बायको हो, माझी पोरगी हो, हो माझी पोरगी, तुझी पोरगी, माझी बायको, म्हणजे तू माझा सासरा हो. सासरे बुवा, सासरे बुवा, सासरे बुवा. मोठी वास गुट्र्यांनी वास येते तुझी. माझी वास येते गुट्र्यांनी वास, माझी वास येते टाकू नको नको. इकडे माझी वास येते टाकू नको नको. तू माझी बायको होस नाही टाकू नको. तू माझी बायको होस, तू माझी बायकोस. तुम्ही गंगा ना म्हणतो, तू नाच, तू माझी बायकोस ना, नाच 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 रे मोरा. येते नको नाचू घरी जाऊन, आणि खोली मंदी गाणं म्हणून नाचून. चल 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 नाच रे मोरा. नको नको. नाच नाच रे मोरा. अरे माझ्या बाबा, एक पागल माझ्या पोरीला घेऊन गेला, असा जर बातमी या गावामध्ये समजली तर मले गावामध्ये तोंड दाखवायला जागा नाही राहत. वेळ पडला तर तू रग्या घेऊन गेला असता तर परवडला असता. तसा भगवंत माग लागलास रे माझ्या बाबा. तेव्हा त्याला काही समजून नाही राहिलं काय. मामाजी नमस्कार जी, मी रघुनाथ. आता तुमच्या मनात काय आहे जाणून घेण्यासाठी सगळं नाटक केलं मी. आपलं नाटक सक्सेस झाला. बरोबर आहे. इकडे हो, हात काळा खांद्यावरून. इकडे हो, इकडे हो. इकडे इकडे दात नको काढूस. इकडे इकडे हो, तडाणी मारीन तर फळाणी पडशील तिकडं. इकडे तुझा याच्यावर नाही, याचा तुझ्यावर आहे. माहित आहे तुम्हाला, पण माझ्या काही अटी आहे. कोणते अटी? कोणते अटी म्हणजे दोन अटी आहे. दोन, फक्त दोन अटी? काय चिल्लर गोष्टी करता जी तुम्ही. दोन अटी, 11, 21, 25 साठी सांगा. पूर्ण 21 काय, दोनच अटी मान्य करून दाखवा तुम्ही. पूर्ण अटी मान्य करत मला सांगा कोणती अटी. ही माझी पोरगी नल्लू 18 वर्षाची होईपर्यंत या माझ्या पोरीला तुम्ही भेटायचे नाही. एवढीशी अट मान्य. दुसरी अट, तुमच्या घरी संडास असायला पाहिजे. तुमच्या कोणत्या कामाचा?
आमचा प्रश्न आम्ही पाहू ना, आमच्याकडे जंगल भरपूर आहे, आम्ही काय सेंडस बांधू ते पैसे, तर तुम्ही येणार आहे का रोज रोज? चल बाई घरी, चल चल बाई घरी, जाऊ द्या ना बाबा, बाबा जाऊ द्या ना, एवढी एवढी कतावली आहेस का तू? जाऊ द्या ना बाबा, बाप मी हो 18 वर्ष पूर्ण वाचे तळाणी मारीन, नको जी तिकडे मार लागते दुख मला लागते, दुख तुम्हाला लागते उलटी देतो, नको जी आमाजी नको जी मार तिकडे लागते ना दुख इकडे, चल चल जाऊ चल मस्त दुखते नको मारा तिकडे, ते नाही सोडत अजून नको, तू होती तिकडे हो का मोंगशात येतो का मच्छर मारत आहे असं, तू चल घरी, तू चल, तू चल घरी, राहू दे उद्या होते अबे अबे गद्या का केलास तू, सला वाटी मान्य करून टाक, मी सला टाकल्या बहुत दिमाग वाला माणूस आहे आता केवढ्या जीव, मी रघुनाथ एक काम करतो याच्या घराच्या मागून जातो, याच्या खिडकीतून शिरतो आणि घेऊन पळतो, आणि ते जर नाही म्हणली टाकतो पोत्यात ना करतो, येतो टाकली आम्ही